आप सुन रहे हैं रेडियो एसएनएस, आपका अपना रेडिओ स्टेशन। सुनते रहो, सुनाते रहो। श्री शिवलीलामृत सप्ताह पारायण पद्धती. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिव स्मरण, तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्ये करुण, भलत्या मिसे घडो शिव स्मरण. न कळता बरिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेणता भक्षित, परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेणता बालक अकस्मात. अग्निस्फुलिंग टाकित, परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परिसकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोण, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती, शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कबाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते ह्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षण क्षणी, परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिव स्मरण, आदरे करिता शिव ध्यान. शिव स्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण, भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नभे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन, माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहतास प्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून, शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनगादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष.
त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरित वर्ण. करी गोधांगुली त्राण आनिकही हाती शस्त्रसामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दीन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत गटवर्ण देवालये झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. ऐवं चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हांसत बोलिला विनोदे. ते मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ काकरीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रति जातसे. लोकनामे गरजती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांडा करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धबा जेवी कामिणी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगनी परीपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती. असो वैसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाध. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती जवाघ्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ब वृक्ष गगनी शोभायमान पसरला.
योग भ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन, तेवी बिल्वडहाळ्या गगनी होऊन, भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशिकिरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून, कानाडी ओढो निसावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्मज हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ, व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळो वेळा, पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले, एक याम झालिया रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी, व्याधतिये लक्षिला दूरुण, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढिला बाण, देखोनिया हरिणी बोलतसे, म्हणे महापुरुषा अन्याया वीण, कामजवरीला विला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण, वधतुवान करावा, उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला, शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे, शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शतब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया, शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया, तरी अन्याय नसता ये अवसरी, मजमारिसी कावनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी, तुझ देखुनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ ये भडे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्नी करूनिया, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोणी अपार, तपस्वी पावती अम्माते, म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझिया अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती, माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी, मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त,
शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडोनिया सुधा पान करू लागले मध्यव्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडो निरतले त्यासी ऐसा लोटला काळ पार मृग येसी गेला तो असुर त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग ये लागून इतक्यात घ्यावे शिवदर्शन मनोनी गेले कैलासा मज देखता हिमन गजमात परम क्षोभो निशाप देत तू परम पापिणी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी हिरण्य असुर माझिये भजनी असावध सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्षमघदलना सर्वसाक्षा उशाप देई अम्मा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझिया पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवणी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्य वचन हे माझे ऐसे मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत् पापे उच्चारुण शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दीन वदन वाहत आण ऐकाते ब्राह्मण कुळी उपजोन जोन करी वेद शास्त्राध्ययन सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातक ते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान धिदले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडुनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती ह्या जन्मी वर्म कर्मे निंदा करीत तो जगपुरीश भक्षक काग होत शिष्यांसी विद्या असुनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती
त्यानिमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रींच्या गायी बळुनी आणिती, ते अल्पायुष्यी होती ह्या जन्मी. तो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अव्हेरीत. धनधान्य असो निवंचित, त्या वाघुळा होती ह्या जन्मी. पुरुष कुरूप म्हणोनिया त्यागीती, त्या ह्या जन्मी बाल विधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भरचिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिणी. पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते ह्या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरून भक्षिती, त्या मार्जारी होती ह्या जन्मी. ब्राह्मणास कदान्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांसी शिणवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजीत, तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन. तरीही महत् पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निरधार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खडखुडूनिया. 2 प्रहर झाली यामिणी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिव स्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समही, मज कामानळे पीडिले पाही. पतीस भोग देऊनी लबलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार.
गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समारंगणी मागे पळत वृत्ती हरीसी लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर चरित्रे अव्हेरी माझे शिरीती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिणवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझी या माता. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता त्यांसी व्यर्थची गांजिती न पाहता ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते ह्या जन्मी मत्स्य होती गुरुंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ते अतिशुद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते गुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्मा जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मध्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. ऐके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेवूनी स्त्री भोग करीते दीनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जान सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधु निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेवून तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधावीण स्त्री गांजीत आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापीये त्यांचा वंशन वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांची जो होय निर्भरत सीता. तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वाद विवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारींचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार
भिक्षान मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लाभून चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्रीस सलराहे पोटांत वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहूण त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयांच त्याचा सर्वदा होई कार्य नाश. एकास भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्घ पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो बारधी बहुजीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यांस हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांग आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षूण. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवद भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे. पितृद्रोही पिशाच विवरे. गुरुद्रोही तत्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरेतो.
विप्र आहार बहुत जेविती, त्यांस जो हांसे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नरमार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टीन्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा अव्हेरी, पांडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैस बोनी बाहेरी, उत्तमान्न जेवी गृह्यांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंच यज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दीनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो ह्याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदांसी अव्हेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जान, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थ प्रसाद अव्हेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गतीत अश्रू नयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिबाबरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मूळाहूनी भस्म झाली. तो पूर्व दिशामुख प्रक्षाळीत, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुमकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला वृत्तांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. ह्यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोगी त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती ऐक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख,
अखंड लाभिला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चित श्वेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांची ताडित, लुला होत ह्या लागी. जो अत्यंत कृपण, धन न बेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, दुसदुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवुनी घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोण, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोणी मृगिलवलाह्या, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केले तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सदगद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरु देव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाजे न समाये. दिव्यवाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परीसी झगटता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंजवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदा प्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची.
सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक असुर कुतर्की बहुत त्यांज प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीय अध्याय गोडहा श्रीरस्तु श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।